अरे भावा, परवडीत जायचा रस्ता कुठे आहे? बरोबर या साईड घेऊन मध्ये मला जरा सोडशील काय? हो बस ना, मी त्या साईड जाते. हो खयसून इल्यात? अरे मी मुंबईत आलोय, असंच गाव फिरतोय जरा. हा कोणा फिरत आहे? अरे एकटाच फिरतोय. चला मी लागायचे मग काय दिलं तुका? अरे हे बघ तुका आमची शाळा लागायचं. ही आमची शाळा चौथा ना, जनता विद्यालय तळवडे. अरे हे वाय तर शांत राहा, मी तुला दाखवते पहिल्यांदा. सर गावातल्या शाळेतो ना आनंदच वेगळो समाजला. हे बघ घंटा, जेव्हा शिपाई नसायचो ना तेव्हा घंटा आम्हीच वाजवू. अरे बाबा तुझा माझा झाला का नंतर सांग. चल तुला पुढला लागायचं. हे आमच्या शिक्षकांचा कक्ष. अरे माहिती आहे मला. तुमचा काय सांगा नको, तुमचे शिक्षक माहिती आहे रेसिस बसा नसतात. हे बघ हे आमचे वर्गात काहीतरी आमच्याकडून चूक झाली ना, शिक्षक आमका कुठे सारखे माझे समाजला नाही सर आमका बनवे कधी. अरे हो, अरे तुझा आमका सांगत नको, तुझा आमका ऐकतच नाही. काय तर तुमच्याकडे कसं काहीतरी चूक झाली काय लगेच शिक्षक कॉल करतले, हॅलो तुमच्या मुलाने असं केलं तसं केलं, डायरेक्ट पालकांका कॉल. तर तुला ग्राउंड लागायचं आमचा. हे आमचा शाळेचा ग्राउंड. अरे तुमच्या मुंबईत नाही जेवढी शाळेची ग्राउंड आहेत बघ तेवढी आमच्या कोकणात घरा फुलली खळी आहेत. अरे ऐक रे. अरे बहीण जाऊ रे, आम्ही याच शाळेत शिकले लहानापासून. राणेचो कधीपासून बडबड करता?